हाय फ्रेंड्स, आज मी तुम्हाला दाखवणार आहे बासुंदी चहा। तर त्यासाठी मी गॅसवर एक पातेले ठेवले आहे। त्यामध्ये हे 1 कप पाणी, 2 चमचे साखर आणि 1.5 चमचा चहापूड। आपण यामध्ये पाव चमचा वेलची पुडी घालू। तर हे मिश्रण उकळायला ठेवू। आता चहाला उकळी येत आहे। आपल्याला हे लो फ्लेमवर 5 ते 6 मिनिटं असंच उकळत ठेवायचं आहे। आता हे मिश्रण 6 ते 7 मिनिटं लो फ्लेमवर चांगले उकळले आहे। आता आपण यामध्ये पाऊण कप आटवलेले दूध घालू। हे दूध 1.5 कप होते, जे मी आटवून निम्मे म्हणजे पाऊण कप केले आहे। आता आपण ह्याला परत उकळी देऊ। आता चहाला छान उकळी फुटली आहे। मस्त बासुंदीचा सुगंधही येत आहे। आपण 10 ते 20 सेकंद हे परत असे उकळून घेऊ। आता चहा एकदम रेडी आहे। आपण हा कपात ओतून पटकन सर्व करून घेऊ। तर आता रेडी आहे आपला बासुंदी चहा। थँक यू।